हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू भक्तीज किचन। आज आपण नवीन पद्धतीची भरलेली ढोबळी कशी करायची ते बघणार आहोत। त्यासाठी आपण चिरून घेतलेल्या 5 ते 6 ढोबळी मिरची, अर्धा कप शेंगदाण्याचं कूट, 2 टेबलस्पून आलं, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट, 2 टेबलस्पून भाजून घेतलेलं बेसन पीठ, अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, 1/8 टीस्पून हिंग, 1 + 1/4 टीस्पून लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ, 1/8 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून तेल। आता आपण एका मिक्सिंग बोल मध्ये शेंगदाण्याचा कूट, आलं, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट, लाल तिखट मसाला, भाजून घेतलेलं बेसन पीठ, चवीनुसार मीठ आणि तेल टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेऊया। अशा प्रकारे आपले हे मिक्सचर छान पैकी तयार झालेलं आहे। आता आपण ते चिरून घेतलेल्या ढोबळीमध्ये भरून घेऊया। अशा प्रकारे आपले सर्व ढोबळी मिरची भरून झालेली आहे। आता आपण ती शिजवून घेऊया। त्यानंतर आपण एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊया। तेल गरम झाल्यावर आपण त्यात मोहरी, जिरं आणि हिंग टाकूया। हिंग टाकून झाल्यावर आपण त्यात ढोबळी मिरची परतून घेऊया। ढोबळी ठेवून झाल्यावर आपण त्यावर हळद टाकूया आणि आता हे हलक्या हाताने मिक्स करून घेऊया।
आता मी आपल्या कढईवर झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि आपल्याला ढोबळी वाफेवर शिजून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपली ढोबळी तयार झालेली आहे। आता आपण ती सर्विंग डिश मध्ये सर्व करून घेऊया। अशा प्रकारे आपली भरलेली ढोबळी तयार झालेली आहे। तुम्ही ही करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा।